अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुठच्याही मंत्र्यांची मनमानी चालणार नाही अशी व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केल्याचं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलंय। काय विधान त्याचं? तो दलितांना आणि तो संविधानाचं रक्षण करीत होता म्हणून त्याला मुद्दाम मारलं। हे पाय, हे तर सत्य आहे की संविधानाचा अपमान झाला म्हणून आंदोलन होतं। संविधान रक्षण करणारे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झाले होते। यातल्या काही लोकांनी निश्चित दगड उचलला असेल, परंतु जे दगड उचलला त्याच्यावर कारवाई करायच्या ऐवजी ज्यांनी दगड उचलला नाही अशा लोकांना पोलिसांनी मारहाण केली। आणि म्हणून हे तर सत्य आहे की पोलिसांनी अशाच लोकांना मारहाण केली। आता आंदोलनात दलितच होते असं मी मानणार नाही, आंदोलनात सगळे सहभागी होते। दलितांचा त्याच्यात पुढाकार असेल, सहभाग असेल मोठ्या प्रमाणात, सत्य आहे। मंत्री पदावर नाराजी, नंतर पालकमंत्री पदावर नाराजी, आता मंत्री आणि दालनामध्ये खूप सारी नाराजी सुरू आहे सत्ताधाऱ्यांना। विरोधी पक्ष नेत्यावर मला असं वाटतं कोण खुश आहे या राज्यात? कोणता मंत्री खुश आहे? मुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही, दोन्ही उपमुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही, मंत्री कोणते खुश आहे तर नाही। कोणाला मंत्री व्हायचं होतं झाले, तर आता योग्य खातं नाही मिळालं। आता खातं मिळालं तर कोणाला फ्लॅट मिळाला, कोणाला बंगला मिळाला। वाटतं हा मानवी स्वभाव आहे, कधी तो पूर्ण समाधानी राहत नाही। कुठेतरी येऊन समाधानाचं ठिकाणी पोहोचलं पाहिजे असं मला तरी वाटतं। 5 वर्ष म्हणजे ही नाराजगी अशीच चालत राहणार आहे। अजून तर बऱ्याच गोष्टी यायच्या, आता पुढे निधी वाटप वगैरे वगैरे सगळे विषय होतील ना, त्यावेळेस कळेल। मग या मंत्र्यांचे निर्णय मुख्यमंत्री कसे होऊ देतात का नाही होतात कळेल यांना। अजून खरा हिंगा तर पुढे अजून तर सुरुवात आहे। निर्णय घेता येतात का या मंत्र्यांना पाहू आपण। कारण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सगळे खाजगी सचिव सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या परवानगी शिवाय करता येणार नाही म्हटलेलं आहे, याचाच अर्थ कोणत्याही मंत्र्याची मनमानी चालणार नाही। आणि ही मागच्या काळात होती, हे सत्य आहे। मागच्या सरकारच्या काळात मंत्र्यांनी मनमानी केलेली आहे आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीसांनी पाऊल उचललं असेल तर मला असं वाटतं मंत्र्यावर निश्चित अंकुश ठेवण्याचा हा प्रकार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।